वाढदिवस असल्यामुळे बायलेचा शॉपिंगचा काय विचारून सोय नाही। आता बायलेन काय काय शॉपिंग केल्यान काय खाल्यान ता सर्व तुमका सांगते। वायस धीर धरा आणि पहिल्यापासून शॉपिंग का जाऊसाठी बायलेन आपल्या राखीव कोट्यातला फिक्स आणि फिनिश किट लावून घेत। पहिला आधी बायलेन फेसेस कॅनडाचा अल्टिमेट प्रो फिक्सर चेहऱ्यावर फवारा। 12 तास चेहऱ्यावर टिकता मॅट फिनिश देता आणि टी ट्री एक्स्ट्रॅक्ट मुळे चेहऱ्यावर मस्त ग्लो। मगे बायलेन फेसेस कॅनडाचा ऑल डे हायड्रा मॅट फाउंडेशनचे टिपके गालावर लावून घेत। ह्या साधा सुद्धा नाही, हा 3 in 1 असा 10 तास टिकता आणि ह्याच्यातल्या ॲलोवेरा मुळे स्किन दिवसभर हायड्रेट राहते। मगे बायलेन फेसेस कॅनडाची कॉम्प्युवाव लिपस्टिक फासूक घेतल्या। हिचो शेड असा कोको काउचर, ही लाईट वेट तसाच फूड प्रूफ सुद्धा असा। सारखो टचअप करूक बायलेक सवड नसल्यामुळे बायलेन मेकअप फिक्सर फवारला आणि बायल टकाटक रेडी होताच आम्ही बाहेर पडणार तावसा टाय चिपळ्याने आमची पाठ धरल्यानी। मगे काय सर्व रटांबा रिक्षेत कोंबून आम्ही गेलो डोंबिवलीच्या नामवंत मॉल। गेल्या गेल्या बायलेक मोठमोठ्या दुकानात जाऊचं हटी। भुतूर गेल्यावर बायल उगी राहता काय पर्सी काय ड्रेस काय बोलून सोय नाही। फुटी चाय आणि पोहे खाणारो मी ह्यांच्या महागड्या चायची चव माका लागूची नाही। टाटाच्या टपरीवर चाय पिऊन झाल्यावर टाटाच्या दुकानात कपडे घेऊन मॅक्स मध्ये टाय चिपळ्याने आंगडी टोपरी घेतली। सूर्य डोक्यावर तळपूक लागताच आम्ही जेवूक गेलो। दुपार झाली तरी बायलेचो मेकअप मात्र जागेवर। जेवल्यावर ह्यांच्याने वडत माका ओबामा काकाच्या दुकानात मग केक खाऊन आम्ही पूर्वेकडसून पश्चिमेक गेलो। वेस्ट साइड फिरून आम्ही नैऋत्य दिशेक बायलेक वाढदिवसाचो ड्रेस घेऊक गेलो। बस झाला आमका फिरून कंटाळा। रात्रीचे 9 वाजले, नशीब बायलेक ह्या दुकानात ड्रेस पसंत पडले। मगे जेवण खाऊन घरची वाट धरली। दिवसभर फिरून थैले भरून 10 वाजता घरात तरी पण बायलेचो मेकअप हा तसंच राहू। तुमका हे प्रोडक्ट हवे असतील तर टॅग केलेले असतात। तसंच फ्लिपकार्ट, अमेझॉन, नायका आणि पर्पल वर सुद्धा अवेलेबल असतात।